महाराष्ट्र राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे विकास खात्याचे मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेशराव राणे साहेब यांचे आगमन या ठिकाणी झालेले आहे. आम्ही त्यांचा हार्दिक स्वागत करत आहोत. त्यांच्यासोबतच जिल्हा परिषदेचे अध्यक्ष माननीय प्रमोद कामत साहेब, जिल्हा बँकेचे अध्यक्ष माननीय मनीष दळवी साहेब यांचे आगमन झालेले आहे. आम्ही त्यांचं स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकर सावंत यांचे आगमन या ठिकाणी झालेले आहे. आम्ही त्यांचे स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पत्रकारांसाठी माननीय पालकमंत्री नितेश राणे साहेब यांनी हे दर्पण गृहनिर्माण प्रकल्प त्यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी अस्तित्वात येत आहे आणि त्याचं भूमिपूजन आज पालकमंत्री साहेबांच्या भूमिपूजनाप्रसंगी जिल्हाधिकारी तृप्ती दोंडमुंडे मॅडम उपस्थित आहेत. सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब आहेत, जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब आहेत आणि जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत साहेब आहेत. त्याशिवाय देशमुख साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे आणि अध्यक्ष शरद पाबळे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. मी या सर्वांचे आभार स्वागत करतो आणि हे जे विकासक आहेत, ही बिल्डिंग हा प्रकल्प उभारणार आहेत, ते जयेश नाईक या ठिकाणी पालकमंत्री साहेबांचं स्वागत करणार आहे. मी त्यांना विनंती करतो. जिल्हाधिकारी तृप्ती दोंडमुंडे मॅडम यांचे स्वागत. गृहनिर्माण प्रकल्पाच्या या विकासक आहेत त्यातील पार्टनर वझे मॅडम या ठिकाणी त्यांचं स्वागत करत आहेत. जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रमोद कामत साहेब यांचं स्वागत नाईक यांच्याकडून करण्यात येत आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष दळवी साहेब यांचंही या ठिकाणी स्वागत होत आहे. आणि अभिषेक माने साहेब या हे सिंधुदुर्ग जिल्हा भाजपचे अध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब यांचं स्वागत करत आहेत. उमेश तोरसकर यांना विनंती करतो की त्यांनी देशमुख सरांचे स्वागत करावं. आणि पाबळे साहेब यांचंही स्वागत त्यांनी करावं अशी विनंती करतो. पालकमंत्री साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी भूमिपूजन करावे अशी मी त्यांना विनंती करतो. जरा मागे
जरा जरा मागे या, मागे या थोडे, जरा मागे मागे या, मागे. आम्ही मागे होतो आमच्या पुढे आम्ही वाटपच करतो ना तुमचा काय राग लावता नाही हवाय नमो नमः हराय नमो नमः जनसमुदे सतोत्कृतामृताय नमो नमः ब्रह्मशिवदे निश्रयगुण्यै शिवाय नमो नमः. इदं बलं मया देव स्थापितं येन मे शुक्लाभाप्तिर्भवेत् जन्मनि जन्मनि फलेन फलितं सर्वं त्रैलोक्यं चराचर अस्मद्प्रदानेन सफलाश्च मनोरथाः. जय देवा गणपती गजाननार्था समस्त आपले पत्रकार प्रकल्प आपला निर्माण होते वेळी पंचायतीच्या नेता लवकरात लवकर वास्तविक राहून त्या रोवणाच्या आशा प्राप्त करा. सगळ्या नागरिकांना सहाय्य करा. क्लेश बाधा निवारण करा आणि आपला हा प्रकल्प जो प्रोजेक्ट आहे तो पूर्णतः येऊन पूर्ण सुखकारक यशकारक समृद्धीकारक भरभराट येईल असा प्रकारचा आशीर्वाद ठेवा. कल्याण करा, क्षण करा, बरं मनोरथा. लक्ष्मी कौस्तुभ तपसुरा धन्वंतरी अश्व सप्तमुखो विजौ हरिधनु शंभो मृगौ शाम्बुदे रत्नानि हरदिर्दिशं रजदिनौ लक्ष्मीपते मङ्गलम्. प्रभाकर सर तिसऱ्या म्हटल्यावर माझा इकडे बघा बरं बघा संतोष जेटे सर हो जेटे सर एक महिला पत्रकार राहू सर आधी बघा इकडे ओके अरे काय बाकी कोणाची फोटो धन्यवाद सर. यानंतर पत्रकार भवनामध्ये सभागृहामध्ये कार्यक्रम सुरू होणार आहे. कृपया सर्व पाहुणे मंडळी अतिथी सर्वांनी कृपया पत्रकार भवनाच्या ठिकाणी उपस्थित राहावे ही विनंती.